गोव्यातील नाईट लाईफ अनुभवण्यासाठी बरेच जण आसुसलेले असतात. किनारी भागात नाईट क्लब, पब, बार, हॉटेल, रेस्टॉरंट आणि शॅक यावर मोठ्या आवाजात संगीत पार्टी चालू असते. येणाऱ्या पर्यटकांसाठी ही एक 2-3 दिवसाच्या मौज मजेची बाब असते, पण स्थानिकांना आणि गोवेकरांना या पार्टीचा रोजचा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. आता गोवेकरांना हा त्रास बऱ्यापैकी कमी होणार आहे, कारण उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठानं पोलीस यंत्रणेला चांगलंच धारेवर धरलंय. आता लेट नाईट चालू असलेल्या या पार्टीजवर बंदी आणली जाणार आहे. राज्यात पर्यटन हंगामाला सुरुवात झाली असल्यानं पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी किनारी भागातले हॉटेल्स, पब, बार आणि रेस्टॉरंटकडून रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. तर दुसरीकडे रात्री उशिरापर्यंत होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाकडं डोळेझाक करणाऱ्या पोलीस यंत्रणेचे उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने चांगलेच कान खडसावलेत. त्यामुळे ही यंत्रणा देखील आता सतर्क झाली आहे. पेडणे बारदेश तालुक्यासह दक्षिणेतही आता पोलीस कामाला लागलेत. त्यांनी लोकांमध्ये जनजागृती सुरू केली आहे. गोव्यात पर्यटन हंगाम सुरू होताच किनारी भागात नाईट क्लब, पब आणि रेस्टॉरंट तसंच शॅक व्यावसायिक रात्री उशिरापर्यंत संगीत रजनी आयोजित करतात. त्यामुळं कर्णकर्कश म्युझिकमुळं स्थानिकांची झोपमोड होते. या संदर्भात उच्च न्यायालयानं नुकताच आदेश दिला असून रात्री 10 वाजल्यानंतर मोठ्या आवाजात बंदिस्त किंवा मोकळ्या जागेत म्युझिक सिस्टीम लावणं किंवा कार्यक्रम आयोजित करण्यावर निर्बंध घातले आहेत. तसंच ध्वनी प्रदूषण झाले तर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईचा इशाराही उच्च न्यायालयानं दिला आहे. दक्षिण गोव्यातल्या किनाऱ्यांवर उच्च न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली होऊ नये यासाठी सर्व पोलीस स्थानकांना सतर्क केलं आहे. रात्रीच्या वेळी 10 नंतर हॉलच्या बाहेर म्युझिक सिस्टीम लावण्यावर बंदी आहे. विशेष परवानगी घेऊनच रात्री 10 नंतर ही म्युझिक सिस्टीम लावता येते. मात्र ही परवानगी रात्री 12 वाजेपर्यंतच सुरू राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच म्युझिकचा आवाज हा ठराविक डेसिबलपर्यंतच निश्चित करण्यात आलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं पार्टी आयोजित करणाऱ्या आयोजकांनी आणि पोलिसांनी सुद्धा या काळात सतर्क राहणं गरजेचं आहे.